हरिओम. सीमाज रिदम योगा या यूट्यूब चॅनलवर मी सौ सीमा पाटील आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नवरात्र स्पेशल योग जागर या उपक्रमांतर्गत पद्मासन, ओंकार चॅन्टिंग, मानेच्या काही पूरक हालचाली आपण कालपर्यंत समजवून घेतल्यात. आता आज आपण जाणून घेणार आहोत आपले शोल्डर्स अर्थात अप्पर बॉडीच्या काही मूवमेंट्स. त्याच्यासाठी योगासनांपूर्वीच्या काही पूरक हालचाली जाणून घेणार आहोत. चला तर मग सर्वात आधी मी माझ्या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये अर्थात अर्ध पद्मासनामध्ये मी बसलेली आहे आणि दोन्ही हात आता माझ्या खांद्याच्या सरळ रेषेत मी घेतले आहेत. सावकाश मी डावा हात मॅटला टच करत उजवा हात श्वास घेत वर घ्यायचा आहे आणि श्वास सोडत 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 डाव्या बाजूला झुकायचं आहे. स्लोली अँड जेंटली बेंड ऑन युअर लेफ्ट साइड. ओके. आता इथून आपल्याला परत नाही यायचं. जस्ट इथे आपला एल्बो ड्रॉप करायचा. हाताचा कोपर इथेच मॅटला टच करायचं आहे आणि होल्ड करायचं. याच पोझिशनमध्ये आपण होल्ड करणार आहोत. बऱ्याच जणांचं उजवा गुडघा वर उचलला जाऊ शकतो जेव्हा आपण डाव्या साईडला झुकतो आहोत तेव्हा. ओके. पण त्याला जाणीवपूर्वक आपल्याला मॅटला टच ठेवायचं आहे. ओके. अँड होल्ड. 1 2 3 4 अँड 5. आता इथूनच पुन्हा आपल्याला परत नाही यायचं आहे. जस्ट आता आपला लेफ्ट पाम टू एल्बो मॅटला टच आहे. आता आपला राईट पाम पण त्याच अलाइनमेंटमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही पोझिशन जमत नसेल तर हरकत नाही. तुम्ही फक्त सिंपल दोन्ही हात या साईडला टेकवायचे आहेत आणि हलकासा स्पायनल ट्विस्ट देत या ठिकाणी होल्ड करायचे. 5 4 3 2 अँड 1. ओके. स्लोली कम बॅक. इनहेल अँड विथ एक्सेल रिलॅक्स. ओके. नेक्स्ट अगेन इथे आता उजवा हात मॅटला टच होईल. लेफ्ट हँड अप and with exhale hold. 1 2 3 4 and 5. ओके. इथे फक्त पुन्हा एकदा उजवा हाताचा कोपर मॅटला टच होईल and hold. 5 4 3 2 1. ओके. नॉट फिनिश इट. इथे आता आपण पुन्हा सेम पोझिशन करणार आहोत. दोन्ही ऑप्शन्स तुमच्याकडे आहे. पाम टू एल्बो मॅटला टच करा किंवा दोन्ही पाम्स मॅटला टच राहतील. ओके. होल्ड. 5 4 3 2 1. ओके. स्लोली कम अप. इनहेल अँड विथ एक्सहेल रिलॅक्स. ओके. रिलॅक्स. नेक्स्ट आहे ह्या आपल्या आता 3 मुवमेंट्स इथे झाल्या. पुढची मुवमेंट करणार आहोत आपण. इथे आपल्याला पाम टुगेदर करायचं. ओके. दोन्ही हातांची इथे नमस्कार स्थिती आणि इथे याला आपण या पद्धतीने घट्ट ग्रीप करून घ्यायची आहे. ओके. दोन्ही हात ताठ. श्वास घ्यायचा आणि श्वास घेत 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 दोन्ही हात वर. लिफ्ट युअर स्पाइन, स्ट्रेच युअर आर्म्स अँड सिम्पली होल्ड. होल्ड. कम ऑन. 1 2 3 4 5. नॉट फिनिश इट. आता इथे सावकाश आपल्याला लेफ्टला बेंड व्हायचं आहे. 5 4 3 2 1. ओके. इनहेल सेंटर अँड विथ एक्सेल बेंड ऑन युअर राईट साईड. होल्ड. 5 4 3 2 1. ओके. इनहेल कम बॅक अँड एक्सेल रिलॅक्स. ओके. ओके. या ठिकाणी आपण ह्या 2 मुवमेंट्स जाणून घेतल्या. ओके. नेक्स्ट आहे आता स्पायनल ट्विस्ट. ओके. चलो. दोन्ही हात पुन्हा एकदा खांद्याच्या सरळ रेषेत असतील. इनहेल पोट आतमध्ये घ्यायचे. डावा हात आपल्या उजव्या गुडघ्यावर. ओके. लेफ्ट पाम ऑन युअर राईट नी अँड राईट पाम बिहाइंड युअर राईट हिप. आता तुम्हाला ही पोझिशन माझी अशी दिसणार नाही, सो मी तुम्हाला थोडंसं साईड अँगलमधून दाखवते. ओके. चलो. Left palm on your right knee, right palm behind your right hip, turn on your right side, look back, hold. 1 2 3 4 and 5. Okay. Relax. Come back.
ओके. पुन्हा दुसऱ्या साईडने आपण सेम करणार. उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात मागे आणि मान मागे. पाठीच्या कण्याकडे पूर्णपणे फोकस करायचे. हंच करून आपण ट्विस्टिंग करणार नाही आहोत. पाठीच्या कण्याला हलकंसं पुश करायचं, चेस्ट ओपन अँड देन टर्न, होल्ड. 5 4 3 2 and 1. Okay, inhale, come back and exhale, relax. Okay, चल. आय होप आता तुम्हाला आज एवढं पुरेसं आहे, कारण सुरुवात करणार असाल तर तुम्हाला हे जुजबी ज्ञान पुरेसं आहे असं मला वाटतं. कारण की कधीही आपल्या शरीराला आपल्या म्हणजे बियॉन्ड लिमिट कधीही ते क्रॉस करायचं नाही. नाही तर मग काय होतं, सुरुवातीलाच अति करण्याच्या नादात आणि छान जमतं आहे वगैरे म्हणून आपण अति करायला जातो आणि मग पेन होतं, बॉडी पेन स्टार्ट झालं की मग आपलं लगेच दुसऱ्या दिवशी इच्छा थोडीशी डाऊन होऊन जाते. मन लगेच आपलं नाराज होतं की अरे नको आज दुखतं आहे, मग आपण आज स्किप करूया, मग बघू उद्या परवा. हां, सो अशा पद्धतीने अगदी स्लोली अँड जेंटली थोडंसं इनहेल आणि एक्झेलकडे फोकस करायचं आहे. जेव्हा पण आपण मुवमेंट्स काही करतो तर त्यावेळेस जमिनीपासून जेव्हा आपला हात वर जातो आहे किंवा आपण आपली बॉडी वरती लिफ्ट करतो आहे तेव्हा स्पाईनवर पण फोकस करायचं आणि आपल्या ब्रिदिंगवर पण फोकस करायचं आहे. जेणेकरून जेव्हा आपण जमिनीपासून वर करतो आहे हात त्यावेळेस साहजिकच आपण इनहेल करत असतो. एवढी गोष्ट लक्षात ठेवायचं म्हणजे तुमची श्वासाची गडबड नाही होणार. इनहेल आणि जेव्हा आपण जमिनीच्या दिशेने जातो आहे त्यावेळेस आपल्याला एक्झेल करायचं आहे, एवढं जरूर लक्षात ठेवा. ओके, चला पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या व्हिडिओत आणि छान अजून नवीन माहिती, नवीन आसनं मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. योगासनांचा योगाभ्यासाला सुरुवात केली नसेल तर नक्की सुरुवात करा. थँक्यू सो मच टू लिसनिंग मी व्हेरी पेशंटली अँड पोलाइटली. बरं, अजून एक की आपलं हे योग अभ्यासात जर तुम्ही सुरू केला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा, कारण म्हटलं आहे ना, शेअरिंग इज केअरिंग. ओके, चल बाय बाय, टेक केअर, हॅव अ नाईस डे. धन्यवाद.